नमस्कार, क्रिएटिव्ह आयडियाज अँड लर्न चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज सँडविच अगदी 5 मिनिटात. व्हेज सँडविच बनवण्यासाठी आपण घेतले आहेत ब्राऊन ब्रेड, तसेच टोमॅटो सॉस, त्यावर व्यवस्थित पसरवा. दुसऱ्या ब्राऊन ब्रेडवर हिरवी चटणी चमच्याच्या साहाय्याने सर्वत्र पसरवून घ्या. टमाटे, कांदा, काकडी यांचे स्लायसेस गोल आकाराच्या चकत्या करून घेतल्या आहेत. गरम पॅनमध्ये बटर सर्वत्र चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्या. त्यावर ब्राऊन ब्रेड, कांदा, टमाटे आणि काकडीच्या स्लायसेस गरम पॅनवर पसरवून घ्या. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे बटन दाबा. टमाटे, कांदा आणि काकडीच्या स्लायसेस परतवून घ्या. यामुळे दोन्ही बाजूने त्याच्या कडा भाजतील. त्यामुळे खाताना त्याची चव येईल आणि कचर लागणार नाही. भाजलेल्या सर्व स्लायसेस टमाटे, काकडी आणि कांदा या ब्रेडवर पसरवून घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सँडविच दोन्ही बाजूने खरपूस भाजलेले आहे. ते आता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्या आणि टोमॅटो सॉससोबत सर्व करा. हे सँडविच अगदी 5 मिनिटात तयार झाले. त्याला व्यवस्थित कापून घ्या. वाव, डेलिशियस. पूर्वीप्रमाणेच सर्व स्लायसेस गरम पॅनवर ठेवून भाजून घ्या. धावपळीच्या युगात साहित्य कमी असताना सहज सुलभतेने तयार होणारा हा पदार्थ, ज्यामुळे आपली भूक शमेल. व्हेज सँडविच करणे अत्यंत सोपे आहे. सर्व स्लायसेस परतवून दोन्ही बाजूने बटरमुळे भाजून घ्या. त्या मौसूद पडतील. खाताना कच्च्या लागणार नाही. सर्व स्लायसेस टमाटे, कांदा आणि काकडीच्या ब्राऊन ब्रेडवर पसरवा. जर आवश्यकता असेल किंवा चविष्ट खाणारे कोणी असतील तर त्यांनी चाट मसाला आणि मीठ वापरू शकतात. च्या भाजलेल्या बाजूवर बटर पसरवून घ्या.
ते लवकरच वितळून जाईल. सँडविच दुसऱ्या बाजूने परतवून भाजून घ्या. आता बटर सँडविचच्या दुसऱ्या बाजूला पसरवून घ्या. त्यामुळे व्हेज सँडविचला खूप छान चव येईल. सँडविच त्रिकोणाकृती किंवा आयताकृती आकारामध्ये व्यवस्थित कापून घ्या. सँडविच झाले तयार. सॉससोबत तुम्ही ते खायला देऊ शकता. छान.